सुप्रभात मित्रांनो, मी डॉक्टर परेश फालक. सकाळचे 6:45 वाजले आहेत आणि आम्ही जात आहोत. सरप्राईज आहे. सॉरी, सांगू नाही शकत. नमस्कार मंडळी, चला एन्जॉय करूया. आपण जात आहोत प्रिन्सेस लुईस फॉल्सला. हा फॉल्स आहे ओर्लिन्सच्या इथे. ऑटोवापासून 16 किलोमीटर दूर. आम्ही ओसी ट्रान्सपोची बस पकडली सकाळी 6 वाजता. 7:15 वाजता आम्ही ओर्लिन्समध्ये होतो. मस्त टीम हॉटन्समध्ये छान नाश्ता केला आणि आता आम्ही ट्रेल वॉकला बाहेर पडलो आहोत. हा नेचर ट्रेल हायवेच्या खूप जवळ आहे तसं पाहिलं तर, पण इतक्या घनदाट जंगलातून आहे की मजा येते. आणि सूर्याची सकाळची कोवळी कोवळी किरणे आपल्या अंगावर घेताना, जंगलातून फिरताना, पक्ष्यांचे मंजूळ आवाज ऐकताना काय वाटतं हे मी शब्दात सांगू शकत नाही. ते तुम्ही अनुभवायला हवं. चला. इथे कदाचित कोणी ट्री हाऊस बांधण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. रस्त्यावर चालताना कोणास ठाऊक तुम्हाला काय दिसून जाईल, त्यामुळे जरा सांभाळून चला. आपल्यामुळे इतर कोणाला काही दुखापत होणार नाही, कुठल्या प्राण्याला, याची काळजी घेतली पाहिजे. पाण्याचा मंजूळ आवाज ऐकू यायला लागलाय मित्रांनो. कदाचित आपण पोहोचलो आहोत प्रिन्सेस लुईस फॉल्सला. येस, दॅट्स करेक्ट. लुक ॲट दॅट. या प्राण्याने तोंडात काडी पकडल्यासारखे वाटते ना.
इथे झऱ्याकिनारी आम्ही थोडा वेळ घालवला आणि मस्त नाश्ता केला. चला ऑफ बिट ट्रॅकवर. Starting our trail. Oh my god. Yes, we are on top. या प्रसन्न सकाळी एक छान ट्रेल अनुभवायला मिळाला. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, एवढ्या दाट लोकवस्तीमध्ये हे झरे, हा धबधबा कुठून आला? ही नागरी वस्ती तयार करण्यासाठी त्यांनी ही पूर्ण जलप्रणाली अंडरग्राऊंड केली. या झऱ्याजवळ जरा निवांत बसूया आणि पक्ष्यांचे मंजूळ स्वर ऐकूया. मित्रांनो, हे पाण्यात काय आहे लक्षात येत आहे का? अर्थवर्म्सचा बंच आहे तिथे. ही सुंदर जागा आहे, शब्दांची गरजच नाही, फक्त ऐका आणि बघा. सकाळचं कोवळं ऊन, त्यामध्ये भिजा फार छान वाटतं. त्या ढोलीमध्ये पक्ष्याचे घरटे असावे. ओ, त्याचा जोडीदार पण आला. वाव. आई शपथ, मी ऑलमोस्ट पाय ठेवणार होतो त्यावर. किती सुंदर आहे ना. आणि चपळ पण.
आता 12 वाजत आहेत आणि ऊनही चांगलेच वाढले आहे. आताशा पोटात कावळेही कोकलू लागलेत. पण ओर्लिन्समध्ये आणखीन एका विशेष ठिकाणी आपल्याला जायचे आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला पुढच्या एपिसोडची वाट पाहावी लागणार आहे. भेटूया तर ओर्लिन्स विशेषच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये. बाय.